किती प्रीती आणि पैसे नाही सांगतो मला तो सदाई अरे फ्रीज भी आ रे अरे फ्रीज भी आ ये गेली अरे फ्रीजीतली किती आईचा दात पण संकटा काय बरे अरे आणि तर तो किती तोंड करपाक जाय जगेलाचे करपाचे तोंड झाले आणि खूप खबर ना रे ना आता सगळं संसार बॉम्ब मारतो मरे हे थोडं गो ग्रीन वन ग्रीन आणि सेव प्लॅनेट म्हणून फिलॉसॉफी सगळं प्रॅक्टिकल हा क्लीनिंग शिबो व्यवस्थापन हे पिक्चर आवले ते किती केले 100 वर्षांनी Zori tora me taka namu
उठलेले झाले ते आमका सांगत असताना खाजा जातेले असले ती एकदम अपसेट झालेले असत आताची तू झोपमोता उठमुजन आणि किती करून जाता कोणतरी मोचे आणि धांतुई मोचे अरे जो है ना ऐसा हाँ सदाबाशी तू क्या गुड इस ताजे किती आणाय को तू ताजे वापस इसको सोदा ताजे हाथ इसना ओले बिसरा इसको फ्रीजी बोल बाबा मुनीस रोशे झाले काय छाडकला ना ते किती जातो त्यामुळे उदार चोर होता ओय घेता व्यापाराला कोणी मागे काम ना मागे म्हणजे होणार असणार ओय हान जिवंत आहे त्या बिझनेस ला पता आहे त्याला आपण आता हे मुंगेले बिझनेस चेंज केला कोस नाही को तो बॉम्ब एक पाहिजे ओय अगो आणि बॉम्ब कोशे निघत्याने को तू तू किती गेला रे बॉम्ब एक पाहिजे केस कोई काम छे ओय जाऊ गेली बाजी कोई तारे पाडी आगा काडी का जाय गो बनाड का जाय गो तो रे त्यसको बॉम्ब आता पाडी आगा पाछे आणि बॉम्ब का जाय गो ले रे शेजारी हाय कोण अगो तुझे बॉम्ब कोण घेतो लोक अरे उलट किती बॉम्ब गिरा का हाल रे अरे ते रिसेशन जा सगळी बिझनेस बंद झाले जाय पण बॉम्ब बिझनेस साठी फुल्ला हाल होय एअरपोर्ट जॉब्स बंद रेल्वे स्टेशन जॉब्स बंद क्लास बंद इको जॉब्स बंद बॉम्ब बिझनेस पाव दिले आता हां किती जाणतो आवश्यक होता रे त्याला आम्ही सिनियर खबर घ्या तो सोला कसा बोलाय की साथ गेली चोकली तुझी खासाठी ना खासाठी तो क्लिबरे के चल ना प्राप्त बस को तुमचं होईल कशी होईल असं कसं दिलं पितो सर उभं घ्या ना बरं आहे होय ना मागे डान्सिंग क्लास बाबा किती तू डान्स शिकवायला होय आता शिकवते माका मुगो डान्स शिकवायची जायती उमेद आहे पण काय मुच नाही होणार किती जातो आता तू शिकवायला मला कळले नाही झाले मस्त टाइम